नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परशुराम SP फाउंडेशन एज्युकेशन यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो। आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जॉमेट्रीमधील बेसिक पार्ट ट्रिगोनोमेट्री। आता ट्रिगोनोमेट्री म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांना माहित असेल। ट्रिगोनोमेट्रीमध्ये बेसिक काय आहे ते आपण पाहूया। त्याच्यामध्ये बेसिक जो आहे तो पार्ट आहे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज। आता हे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज काय आहेत, त्यांचे फॉर्म्युले काय आहेत आणि ते कसं इझिली कसं लक्षात ठेवायचं हे आज आपण इथं पाहणार आहोत। आता ट्रिग्नोमेट्रिक रेशोज कोणकोणते आहेत हे सर्वांना तुम्हाला माहिती असेल। कोणतं आहे? साइन असेल, कॉस असेल, टॅन, सेक, कोसेक आणि कॉट। हे 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशो आहेत। आता हे 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशोचे फॉर्म्युले लक्षात कसे ठेवायचे आज आपण ते पाहणार आहोत। आता तुम्हाला सर्वांना माहितच असेल फॉर्म्युले कोणते असतील ते। फर्स्ट आपण पाहूया साइन थीटा, असं म्हणूया sin theta. What is the formula for sin theta? Okay, formula is opposite sides of angle theta upon काय hypotenuse. फर्स्ट फॉर्म्युला sin थीटा इज इक्वल टू अपोजिट साइड्स ऑफ अँगल थीटा अपॉन हायपोटेनियस। आता मी पहिले हे लिहून दाखवतो, नंतर आपण शॉर्ट मध्ये कसं करणार आहोत ते पाहूया। मग लक्षात ठेवताना असं इझिली लक्षात ठेवायचं। दुसरा असेल cos थीटा। cos थीटा साठी काय आहे? ऍडजस्टंट साइड अँगल थीटा अपॉन hypotenuse. Sin theta opposite sides of angle theta upon hypotenuse. Cos theta is equal to adjacent sides of angle theta upon hypotenuse. Clear? Third number आहे tan theta. What is the formula for tan theta? That is opposite side of angle theta upon साइड ऑफ दैट इज एंगल थीटा। मी शॉर्ट मध्ये लिहिलं आहे। फर्स्ट फॉर्म्युला काय आहे? sin थीटा। व्हाट इज द फॉर्म्युला फॉर sin थीटा? अपोजिट साइड्स ऑफ एंगल थीटा अपॉन हायपोटेनियस। सेकंड नंबर cos थीटा इज इक्वल टू एडजस्टेंट साइड्स ऑफ एंगल थीटा अपॉन हायपोटेनियस। tan थीटा इज इक्वल टू अपोजिट साइड्स ऑफ एंगल थीटा अपॉन एडजस्टेंट साइड्स ऑफ एंगल थीटा। दैट इज द वर्ड इज एंगल थीटा। लक्षात येते? आता ह्याच्या अपोजिट 6 ट्रिग्नोमेट्री, थर्ड ट्रिग्नोमेट्री आपण केली 4 नंबर, 5 नंबर अँड 6 नंबर। आता 4 नंबर कोणता लिहूया? साइनच्या अपोजिट कोणता असेल तो लिहूया कोसेक। हाच फॉर्म्युला आता काय लिहायचा? रिव्हर्स। म्हणजे इथं काय लिहिणार आपण? हायपोटेनियस अपॉन, मी शॉर्ट मध्ये लिहितो, अपोजिट साइड। सेकंड नंबर कॉसच्या अपोजिट आहे सेक, हायपोटेनियस अपॉन adjacent side and tan theta is what is the opposite tan theta? Cot theta, adjacent side upon opposite side। आता हे 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशो आहेत। आता 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशो मध्ये तुम्हाला समजलं असेल पहिला आहे sin थीटा फॉर्म्युला। sin थीटा फॉर्म्युला काय? अपोजिट साइड्स ऑफ एंगल थीटा अपॉन हायपोटेनियस। cos थीटा इज इक्वल टू एडजस्टेंट साइड्स ऑफ एंगल थीटा अपॉन हायपोटेनियस। tan थीटा इज इक्वल टू अपोजिट साइड्स ऑफ एंगल थीटा अपॉन एडजस्टेंट साइड्स ऑफ एंगल थीटा। हे नोट डाउन तुम्ही करू शकता। हेच अपोजिट लिहिलंय इथं कोसेक थीटा। साइनच्या अपोजिट आहे कोसेक थीटा, हे लक्षात ठेवा। हायपोटेनियस अपॉन अपोजिट साइड, सेक थीटा इज इक्वल टू हायपोटेनियस अपॉन एडजस्टेंट साइड अँड कॉट थीटा इज एडजस्टेंट साइड्स अपॉन अपोजिट साइड। आता लक्षात ठेवताना फक्त काय लक्षात ठेवायचं? हे 3 लक्षात ठेवा, साइन, कॉस आणि टॅन। आता साइन, कॉस, टॅन कसं लक्षात ठेवायचं इझिली मी ते सांगणारच आहे। हे फॉर्म्युले तुम्ही नोट डाऊन केले, लक्षात राहिले फॉर्म्युले। आता हे इझिली लक्षात कसं ठेवायचं ते सांगतो। आता तोच फॉर्म्युला आहे आपला साइन थीटा। ह्याच्यामध्ये किती साइड आहेत? फक्त 2 साइड आहेत। अपोजिट साइड केससाठी आणि ऍडजस्टंट साइड केससाठी लक्षात राहिलं तुमचं सगळं लक्षात। साइन थीटा काय आहे? अपोजिट साइड्स अपॉन हायपोटेनियस। मला लक्षात ठेवायचं OH। साइन थीटा
साइन थिटा इज ओ एच, साइन थिटा ओ एच, साइन थिटा ओ एच, ओवरती लिहायचा एच खाली लिहायचा. कॉस थिटा ए एच, साइन थिटा ओ एच, कॉस थिटा ए एच आणि टॅन थिटा ओ ए. लक्षात ठेवताना फक्त लक्षात ठेवताना एवढंच लक्षात ठेवायचं. साइन थिटा ओ एच, कॉस थिटा ए एच, एस ओ. लक्षात ठेवताना फक्त असं आता लक्षात ठेवा, सिंपल. पुन्हा साइन थिटा, साइनचं एस ओ सी ए. आता लक्षात राहिलं, साइन थिटा म्हणलं की पहिला असं सांगायचं एस ओ सी ए, इथं काय टी ओ. आता हे ह्याच्या अपोजिट तुम्हाला लक्षात राहील टी ओ ए. लक्षात राहिलं. आता हे अपोजिट कसं करणार आपण आता ह्याच्या ह्याच्या अपोजिट करणार कोसेक थिटा, सेक थिटा आणि टॅन थिटाच्या. कोसेक थिटाचा अपोजिट काय होईल मग आता एच ओ, हे ए एच ए आणि इथं काय होणार ए ओ. ज्यावेळेस तुमच्या हे लक्षात राहील साइन कॉस टॅन, त्याच्या फक्त अपोजिट लक्षात ठेवताना कशाचे काय अपोजिट लक्षात ठेवायचं. साइन थिटाच्या अपोजिट कोणता आहे कोसेक थिटा, कॉस थिटाच्या अपोजिट आहे सेक थिटा आणि टॅन थिटाच्या अपोजिट आहे कॉट थिटा. मग आता फक्त लक्षात ठेवायचं काय, साइन थिटाचं लक्षात ठेवायचं काय एस ओ. एस ओ मीन्स साइन थिटा. ओ ओ कुठं असेल न्यूमरेटरला असेल वरच्या साईडला, हायपोटेन्यूसचा 100% असतो. कॉस थिटा सी ए, साइन थिटा एस ओ, कॉस थिटा सी ए, टॅन थिटा तुम्हाला येईल साइन थिटा अपॉन कॉस थिटा, तो फॉर्म्युला आहे टी ओ ए. फक्त याच्या अपोजिट लिहायचं. इथं एस ओ आहे तर कोसेक थिटासाठी काय लिहायचं ओ एस. ओ एस लिहिणार का नाही, हे फक्त रिव्हर्स करायचं. लक्षात ठेवा हे ह्याच्या रिव्हर्स आहे. हे लक्षात राहिलं की तुमचे सगळे लक्षात राहील. हे फक्त रिव्हर्स करायचं. लक्षात आलं. साइन थिटा कॉस थिटा टॅन थिटा कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं ते. ओके, हे इझी आहे. साइन थिटा एस ओ, कॉस थिटा सी ए, टॅन थिटा टी ओ ए. क्लिअर. हे फॉर्म्युले तुम्ही नोट डाऊन करा. फॉर्म्युले एकदा लक्षात ठेवा आणि शॉर्ट वर्ड स्वीट लक्षात ठेवताना हे म्हणजे कन्फ्युजन नको. काही तर मुलांचं कन्फ्युजन कुठं असतं साइन थिटा आणि कॉस थिटामध्ये कन्फ्युजन असेल. साइन थिटा काय आहे एस ओ, अपोजिट साइड आहे. साइन थिटासाठी अपोजिट साइड, कॉस थिटासाठी ऍडजस्टंट साइड्स. क्लिअर. ओके, आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. एक्झाम्पल नुसार तुम्हाला साइन थिटा आणि कॉस थिटा ओळखता येतं ते पाहूया. आता मला सांगा साइन थिटा आणि कॉस थिटा आपल्याला शोधायचं असेल, ट्रिग्नोमेट्रिक रेशोमध्ये कोणता ट्रायंगल यूज करतात. ओके, क्लिअर. तुम्हाला माहित असेल दॅट इज द राईट अँगल ट्रायंगल. आपण एबीसी नाव द्या, दॅट इज राईट अँगल ट्रायंगल. आणि याच्यामध्ये कोणतरी थिटा म्हणूया. ह्या ठिकाणी हे थिटा म्हणलं. क्लिअर. आता मला साइन थिटा कॉस थिटा आणि टॅन थिटाचे व्हॅल्यू काढायचे आहेत. आता साइन थिटा ह्याच्यामध्ये व्हॉट इज हायपोटेनियस, विच साइड इज हायपोटेनियस, कोणती साइड हायपोटेनियस असेल दॅट साइड इज हायपोटेनियस. Why AC is hypotenuse? What is the reason why AC is the hypotenuse? Because hypotenuse is the side opposite to the 90-degree angles. Side opposite to 90-degree angle, that is called as a hypotenuse. What is the opposite side? Opposite sides, that is the opposite side. हे आहे opposite side आणि ह्याच्यासाठी आहे adjacent side. आता तुम्हाला सर्व समजलं. सगळ्यांना काही मुलांना कन्फ्युजन असतं ह्याच्यामध्ये अपोजिट साइड कोणते हायपोटेन्यूस होतं. अपोजिट साइड जो अँगल दिला असेल त्याच्या समोरची साइड जी असेल ती आपली अपोजिट साइड, त्याच्या शेजारची साइड. आता ह्या दोन्हीमध्ये शेजारची साइड आहेत बरोबर ना, ह्या लगतच्या साइड दोन्ही आहेत. त्याच्यामध्ये हायपोटेन्यूस कोणता, जो 90 डिग्रीच्या अपोजिट साइड असेल ती हायपोटेन्यूस. मग हायपोटेन्यूस समजलं तर ऍडजस्टंट साइड समजेल 100%. त्यासाठी लक्षात पहिल्यांदा काय लिहून घ्यायचं हायपोटेन्यूस. आणि हायपोटेन्यूस कसं ओळखायचा, 90 डिग्रीच्या अपोजिट जी साइड असेल तो असेल हायपोटेन्यूस आणि अपोजिट साइड तो तुम्हाला सर म्हणजे ऍडजस्टंट साइड. आता परत कन्फ्युजन नको, कोणता हायपोटेन्यूस आहे आणि कोणती ऍडजस्टंट साइड आहे. क्लिअर. मग आता आपण ह्याच्यानुसार व्हॅल्यू लिहूया. मला सांगा तर तुम्ही पहिली व्हॅल्यू काय येईल साइन थिटा. काय व्हॅल्यू येईल साइन थिटाची, फॉर्म्युला काय आहे एस ओ. ओ मीन्स अपोजिट साइड. अपोजिट साइड इज ए बी अपॉन हायपोटेन्यूस. हायपोटेन्यूस इज ए सी. समजतंय ना, फॉर्म्युला लक्षात आलं की समजलं सगळ्यांना. दुसरा आहे कॉस थिटा. कॉस थिटाचा फॉर्म्युला कोणता आहे कॉस थिटा एस ए. एस ए का सी ए, एस ओ कशासाठी साइन थिटासाठी आणि सी ए कशासाठी कॉस थिटासाठी. म्हणजे कॉस थिटाचं काय येणार
पहा आता ॲडजस्टंट साईड इज BC and hypotenuse is AC. What is last one? Tan theta. Tan theta is equal to, what is the tan theta? Tan theta means opposite side AB and that is BC. आणि ह्याच्या आता अपोजिट लिहूया आपण. काय ना ह्याच्या अपोजिट पहा आता ह्याच्या अपोजिट काय येईल कोसेकच्या अपोजिट म्हणजे AC अपॉन AB. दुसरा असेल AC अपॉन BC आणि तिसरा असेल BC अपॉन AB. ओके आता हे सर्वांना तुम्हाला समजलं असेल साइन थिटा काय आहे, कॉस थिटा काय आहे, टॅन थिटा काय आहे, ट्रिग्नोमेट्री रेशो कोणते आणि इझिली लक्षात ठेवायचे. फक्त लक्षात ठेवताना कोणते दोन लक्षात ठेवायचे साइन थिटा आणि कॉस थिटा आणि ह्याच्या अपोजिट कोणता आहे हे लक्षात राहिलं की तुमची कोणताही ह्या पार्टमधलं कोणताही मार्क्स तुमचा जाणार नाही. आता सर्वांना समजलं असेल साइन थिटा काय आहे, कॉस थिटा काय आहे, टॅन थिटा आहे, ट्रिग्नोमेट्री रेशो काय आहे, हायपोटेन्यूज काय असेल, कसं आयडेंटिफाय करायचं हायपोटेन्यूज कोणता आणि ॲडजस्टंट साईड कोणती हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर झालं असेल. ओके तर सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी ह्याच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. लक्षात राहील तर पुन्हा भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत बाय.